आणि मुंबई महानगरपालिकेच्या कथित कोविड घोटाळ्या प्रकरणी महानगरपालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या विरोधात आगरीपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. पालिकेच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होतोय. बॉडी बॅग खरेदीमध्ये घोटाळा केल्याचा हा आरोप आहे. गणेश ठाकूर आपल्याला माहिती देतात. गणेश, किशोरी पेडणेकरांवरती कोणता गुन्हा दाखल होतोय, माहिती काय मिळतीय? आत्ताच्या घडी सर्वात मोठी ही बातमी आहे. या कोविड टाइम प्रकरणाचा तपास मुंबई पोलीस करत होते आणि मुंबई पोलिसांनी आपल्या चौकशीनंतर हा गुन्हा आगरीपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. यामध्ये किशोरी पेडणेकर यांच्या विरुद्ध गुन्हा आहे. त्यासोबतच तत्कालीन महानगरपालिकेचे ऍडिशनल एसटी प्रोजेक्ट आणि परचेस डिपार्टमेंटचे डीएमसी या दोन्ही अधिकाऱ्यांविरुद्ध देखील आगरीपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रकरण असं आहे की कोविडच्या वेळेला जे मृतदेह होते त्यांच्यासाठी बॉडी बॅग ची खरेदी केली गेली. बॉडी बॅग जे मार्केटमध्ये 2000 रुपयांमध्ये मिळायचे, महानगरपालिकेनं ते बॉडी बॅग जवळपास 6800 रुपये, 6500 रुपये अशा प्रकारच्या रेटवर खरेदी केले. म्हणजेच 3 पट असे हे खरेदी केलेले पैसे बॅग होते आणि याचाच तपास ईडीनं पण सुरू केला होता. आता या प्रकरणामध्ये एफआयआर दाखल झाली आणि ईडी देखील या एफआयआरचं नोंद घेणार आहे. याशिवाय एक धक्कादायक बातमी अशी किंवा माहिती समोर